शनी जयंती निमतान सकाळच्यान बहुतेक कार्यक्रम असे झाले की सकाळी अभिषेक झाला आमच्या हातीनं ट्रस्टीतर्फे झाला, मागीर लोकांचो प्रतिसाद बरो मेळ्ळा आमकां आणि खूप भाविक असे येता की हांगा लोकांची कामां बरी जाता आणि आता दनपारां महाप्रसाद आसा आणि तीर्थप्रसाद महाप्रसाद सगळें आसा आणि अशेंच की लोकांनी हांगा हातभार लावचो आणि लोकांनी पांय लावचे आणि लोकांची सगळ्यांची बरी जावची इतली जांची एक हें आसा इच्छा आसा। जे आपण काही पाप केलेलं आहे दोष आहे सगळं ते सगळं देवाच्या पायाकडे येऊन त्याच्या पायाकडे तुम्ही सगळं तुमचं पाप आपण क्षमा मागायचं। ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, पुढे आपण ह्या गोष्टी कळत नाही म्हणून त्या देवाकडे पायाकडे येऊन शनी देवाच्या पायाकडे येऊन त्याला आपण तीळ उडीद मीठ काळं वस्त्र आणि लोखंडाचं वस्तू त्याच्या परिहाराचं वस्तू आहे हे जर तुम्ही दान दिला तर ह्याच्यापासून तुम्हाला शनीची बाधा आहे ते निवारण होतं आणि तुम्हाला शनीचा उपवास 9 शनिवार किंवा 23 शनिवार असं जर व्रत केला तर ह्याच्यापासून तुमची काय शनीची बाधा आहेत त्याच्यापासून बाधा निवारण होतं आणि शनी साक्षात तुमच्यावर प्रसन्न होतो। त्याच्यावर शनिदेवाला सुद्धा तुमच्या प्रसन्न झाल्यामुळं तुमचे सगळं बाधा निवारण होत जातं।